अनंत टीदे रिफ्रेश हमी। भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबरला येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालय वेंगुर्ला येथे महाविद्यालयीन युवक आणि युवती यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि दांडिया नृत्याच्या माध्यमातून सांस्कृतिक जपणुकीच्या उद्देशानं सिंधू युवा विशालोत्सव शोध नाविन्याचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे। याबाबतची माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई यांनी दिली आहे। पाहूयात। भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम दिनांक 9 ते 15 या कालावधीमध्ये होत आहेत आणि याच दरम्यान वेंगुर्ले तालुक्यामध्ये दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दिवसभराचा एक विशालोत्सव म्हणजे सिंधू युवा विशालोत्सव शोध नाविन्याचा सिंधू युवा विशालोत्सव शोध नाविन्याचा अशा पद्धतीने पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आपण सिद्धिविनायक मंगल कार्यालय वेंगुर्ला येथे आपण करत आहोत। या ठिकाणी सकाळी 9:30 वाजल्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिनियर कॉलेज आणि ज्युनियर कॉलेजची मुलांचा स्टेज शो आपण ठेवलेला आहे। त्यामध्ये एक ग्रुप डान्स कॉम्पिटिशन, कपल डान्स कॉम्पिटिशन आणि मिमिक्री अशा पद्धतीने 3 प्रकारच्या स्पर्धात्मक आपण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजता राज्यस्तरीय गरबा नृत्य स्पर्धा, दांडिया नृत्य स्पर्धा आपण ठेवलेली आहे। त्यामध्ये जिल्ह्याबाहेरील 5 संघ आणि जिल्ह्यातील निमंत्रित 10 संघ असा 15 संघांचा एक दांडिया नृत्य स्पर्धा होणार आहे आणि खास आकर्षण म्हणजे कोल्हापूरचा त्याच्यासाठी खास DJ आणि जे डेकोरम आहे तो पूर्णपणे कोल्हापूरचा आपण त्याच्यासाठी सेट उपलब्ध करणार आहे आणि एक नाविन्यपूर्ण जिल्ह्यात असा न झालेला असा दांडियाचा आपण कार्यक्रम हा वेंगुर्ल्यामध्ये आपण करणार आहोत आणि याची पूर्ण जबाबदारी आपण भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्याचे सर्व पदाधिकारी आणि विशाल परब मित्रमंडळाचे पदाधिकारी हे सर्व मिळून हा कार्यक्रम यशस्वी करणार आहेत। या कार्यक्रमामध्ये ज्या दांडिया स्पर्धा आहेत या दांडिया स्पर्धेची जबाबदारी आमचे वसंत तांडेल आणि जयंत मोंडकर यांच्यावर दिलेली असून आपण हा जो सिंधू युवा विशालोत्सव जो करत आहोत तो आपण प्राध्यापक सचिन परोळेकर सर आणि संजय पाटील सर यांच्यावर आपण ही जबाबदारी दिलेली आहे। विशेष जिल्हा स्तरावरील नेते आपले भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी असतील किंवा सेलिब्रिटीजचं सुद्धा आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।